कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी शहरालगतच्या मिरा रोडवरील भाटी मिरा परिसरात आज शनिवारी 10 जानेवारी दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झाला, ज्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झालाय. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालेला असून अन्य तिघे गंभीर जखमी झालेत. अपघाताचा आवाज इतका प्रचंड होता की परिसरातील नागरिकांनी क्षणार्धात घटनास्थळी धाव घेतली. 2 दुचाकी समोरासमोर धडकल्या आणि हा अपघात झालाय. एक दुचाकी रत्नागिरी शहराकडून मिऱ्याच्या दिशेने जात असताना मिऱ्याकडून शहराकडे येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीची भाटी मिऱ्या येथील वळणावर तिची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेचा आवाज मोठा होता. दोन्ही दुचाकींचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. या अपघातामध्ये स्थानिक तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसऱ्या दुचाकीवर असलेले 3 तरुण गंभीर जखमी झालेत. हे तिघेही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा इथून रत्नागिरीमध्ये फिरण्यासाठी आले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार जखमींपैकी एकाच्या दातासह जबड्याला गंभीर इजा झाली आहे आणि तो भाग शरीराबाहेर आल्याचं चित्र अत्यंत विदारक होतं. या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव संस्कार कांडर, वय 20, राहणार पन्हाळा कोल्हापूर असं आहे, तर जखमी झालेल्यांचं नाव अथर्व संजय भुईर, वय 21, अंबरनाथ ठाणे, दिग्विजय पाटील, पन्हाळा कोल्हापूर, केशव कुशवाह, वय 22, रत्नागिरी असं जखमी झालेल्यांची नावं आहेत. अन्य एकाची प्रकृती गंभीर असून तिसऱ्या तरुणाला किरकोळ दुखापत झाली आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदतीस धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेद्वारे रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलंय. त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू असून जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलं. अपघाताच्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघाताचं नेमकं कारण याबाबत पोलीस अधिक तपास करतायत. मिरा रोडवरील वाढत्या अपघातांची पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी.